काय ठरावतं कापतोय मग चल काय करतोय बिगे ना ही दोनच ग्लासा पहिली कर मग काय तर बघूया. दोनच किती रे त्याचा धड हा त्याने केव्हा घेतलाय या नको नको ते का नको ते काय नको यायला आपण काय तुला काय काय वाटलोय का आपण अरे 3 ग्लास पाहिजे हे ग्लास काय फेकून द्यायला आणले का मला पण पाहिजे बस काहीतरी काय ओगीच जमताला अरे कालच केला वास घेऊन बघ काळीच बिगीत जळात ओगीत नक्की होते ह्या नको हे का नको दोनच कर ग्लासा मग आपण मुंबईला लंडन अमेरिकन आफ्रिकन श्रीलंकन सिंगापूर सगळे मारले ब्रँड आणि हे कसलं तुझं भेंडी मला पण पाहिजे बघा. अरे बघ घोटात संपवलं नाही ना नाव बदल एका घोटात संपवलं त्याला तुझ्यापेक्षा आपण पितो काय वाटलंय काय तुला अरे वत सगळा पियाला म्हणता ना अरे आपण काय तुला काय हे वाटलो का प्युअर हादा अरे प्युअर असू दे तर शुअर असू दे आपण एका घोटात संपवणार लक्ष आलं का अरे वाईज बीज मारेन कानपाडीत तुझ्या मुंबईला काय आपण उपटायला तिकडे राहिलो का पाप नका याच्यात वाज जरा खाल्या बघ सारख्या कर चला चला दे घे चल घेऊया चल ए अजून एकदा सांगतो तुका जमाचा नाही आता ओगी जमताला तरच घे अरे बाबा जमणार चल चल बघ फक्त एका संपवतो माझं नाव काय रे मी कुठून आलो रे तू दोनच ग्लासा कर म्हणा बघ एका ग्लासात मला माझं जग कुठे आहे रे गाव कुठे आहे माझं तुझं गाव घराकडे चल चल अरे सांगणार आहे कुठे आहे गाव माझं काय काय आणलेलं का गाव कुठे आहे माझं तू सांगू मरे सांगलो मरे का एका असली नकती अपचार ना मरे अरे कुठून आलो मी बाहेर तो घोडा घरात अरे कुठून आलो चल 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 अरे कुठून आलो मारल्यात अरे आलो कुठून मी रे अरे कुठून आलो रे मी अरे पहिली सांगा तू दोनच ग्लासा कर रे दोनच ग्लासा कर कोणी ये उठ नाव काय रे उठ अरे कुठं नाही जाय मला रे म्हणे उठ उठ रे उठ आहे फालतूगिरी अरे माझं नाव काय रे उठ उभं राह चल. अरे काय आहे माझं नाव रे उचल हो क्यों रे उचलता नाव काय रे माझं कुठं नाही जाय रे मला घराकडे अरे माझं नाव काय तुला काय नको आता समजा झालं किती घ्यावं अरे मी जिवंत आहे रे सांगा होते कुठे आहे हाडू नको रे